नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे आपला मार्केट. मार्केट म्हणजे दररोजच्या आपल्याला लागणाऱ्या ज्या वस्तू असतात त्या आपण बाजारातून घेऊन येतो, ते पण एक प्रकारचं मार्केट असतं. आणि मार्केट म्हणजे होणारं ट्रान्झॅक्शन. लोक विकणारे लोक असतात आणि घेणारे पण लोक असतात. तेव्हा जे ट्रान्झॅक्शन होतं त्याला मार्केट असं म्हणतात. पण सगळ्याच वस्तू आपण बाजारातून खरेदी करू शकत नाही. जसे की फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट मीन्स आर्थिक साधनं, जसे की शेअर, बॉन्ड्स, ट्रेजरी बिल, हे आपण फायनान्शियल मार्केटमध्ये विकत घेऊ शकतो किंवा विकू शकतो. तर आपण पाहू आता फायनान्शियल मार्केट. फायनान्शियल मार्केटचे दोन टाईप आहेत, दोन प्रकारे. पहिलं म्हणजे मनी मार्केट, दुसरं म्हणजे कॅपिटल मार्केट. मनी मार्केट एकदम सोप्या पद्धतीत पाहू. मनी मार्केट म्हणजे एखाद्या कंपनीला लागणारा पैसा तो शॉर्ट टर्मसाठी यूज होतो, कारण की 6 महिने 1 वर्ष शॉर्ट टर्म मीन्स. आणि मग त्याच्यासाठी कंपनी कमर्शियल पेपर देते, ते देऊन पैसा घेते, रिपर्चेस ॲग्रीमेंट देऊन पैसा घेते, सर्टिफिकेट्स ऑफ डिपॉझिटचे ते देऊन पैसे घेतं, आणि हे ट्रान्झॅक्शन बँकेमध्ये होते. इंटर बँक लँडिंग. मनी मार्केटचं पण अकाउंट असतं, जसं की आपलं सेविंग अकाउंट असतं, पण याचा इंटरेस्ट जास्त असतो, रेट ऑफ इंटरेस्ट जास्त भेटतो आपल्याला, आणि सेविंग डिपॉझिटपेक्षा आपल्याला जास्त पैसे या अकाउंटमध्ये ठेवावे लागतात. सेकंड टाईप कॅपिटल मार्केट. कॅपिटल मार्केट म्हणजे लॉंग टर्मसाठी, जसे की कंपनी IPO वगैरे काढतं. त्याच्यात आपण शेअर आणि बॉन्ड्स या दोन टाईपमध्ये ट्रान्झॅक्शन होतात. आणि ही ऑपरेट आपल्या भारतात सेबी नावाची एक गव्हर्मेंट संस्था आहे, हे ऑपरेट करते. त्याचे पण दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे प्रायमरी मार्केट, दुसरा प्रकार आहे सेकंडरी मार्केट. हे प्रायमरी आणि सेकंडरी मार्केट आपण पुढच्या भागात पाहू. धन्यवाद मित्रांनो.